अशा प्रकारची उकळी येते मस्तपैकी आणि जो मातीचा फ्लेवर आहे ना तो सगळा त्या चहामध्ये उतरतो. हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर एंगेजमेंटचे जे सगळे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहिले आणि तुमचा खूप छान प्रतिसाद दिला आहे तुम्ही, तर त्याबद्दल खूप छान वाटते आणि खरंच तुमचे मनापासून आभार. आणि आता एप्रिलमध्येच लग्न पण आहे. डेट आता मी तुम्हाला सांगते, 24 एप्रिलला तिचं लग्न आहे. तर मग अजून म्हणजे आत्ता काही शॉपिंग करायची आहे, तर काही शॉपिंग तिने तिकडेच केली आहे. म्हणजे खरं तर अगोदर असं ठरलं होतं की पुण्यामध्ये करूया, मला असं वाटत होतं पुण्यामध्ये करूया, पण मग पप्पा म्हटले की नको, आपण जालन्याला करूया. म्हणून काही शॉपिंग तिने तिकडे केली आहे. म्हणजे बऱ्यापैकी सगळी शॉपिंग तिची झाली आहे आणि काही बाकी आहे. आणि त्याचसोबत मग आम्ही पण काल यांचं ऑफिस चालू होतं आणि ऑफिसमध्येच काय झालं, अचानक हे म्हटले की चला आता एक तास आपण थोडासा ब्रेक घेऊया आणि बाहेर जाऊन येऊया. तर मग तिकडे आम्ही काही खरेदी केली आणि आज आम्ही पुन्हा शॉपिंगसाठी चाललो आहे. तर मग काल जी खरेदी केली आहे ते मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, कारण ते मी डायरेक्ट तुम्हाला लग्नामध्ये दाखवणार आहे. आम्ही जे म्हणजे कपडे वगैरे जे आहेत तर ते घातल्यानंतर. आणि त्याचसोबत भैयानी पण काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्याच्यासाठी पण काही गोष्टी घ्यायच्यात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट घ्यायची आहे, तर ती म्हणजे माझ्या फोनसाठी ट्रायपॉड. म्हणजे व्हिडिओ शूट करायला असा हात खूप जास्त अवघडून येतो. आणि मग काय होतं, मी मोठं पण घेतलेलं आहे, म्हणजे मी जे स्टँड आहे विथ रिंग लाईट, तर ते पण घेतलेलं आहे. पण ते काय होतं, एका ठिकाणी जर बसून असेल तर ठीक वाटतं, पण असं जर इकडे तिकडे कुठे जायचं असेल तर ते थोडंसं सोयीस्कर नाही आहे. त्यामुळे म्हटलं ते पण मार्केटमध्ये जर भेटलं तर बघूयात. आणि चला मग आता आम्ही काय काय शॉपिंग करणार आहेत ते मी तुम्हाला दाखवते.
कशी लागते अनहायजेनिक पाणीपुरी? तर आताच आम्ही जाऊन आलो, सगळी शॉपिंग झालेली आहे आणि जी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती, हा ट्रायपॉड तर तुम्हाला भेटलेला आहे. हा असा भेटला आहे, असा घेतला आहे मी हातामध्ये घेण्यासाठी, कारण हे असा हात खूप जास्त अवघडत होता आणि तो मोठा होता पण मग तो काही कामाचा नव्हता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. मग त्याच्यामुळे मग हा घेतला आणि चला आता खूप जास्त थकायला झाले म्हणून मग आता मस्त चहा बनवते म्हटलं, कारण खूप गर्दी होती आणि गर्दी तर काय नेहमीच असते तुळशीबागेत, त्यात काही विषयच नाही. म्हणून म्हटलं आता चहा घेऊयात आणि नेहमीच जसा चहा घेते. आता मी मागे अगोदर साधा चहा घेत होते, नंतर मसाला बनवला, मसाल्याचा चहा घ्यायला लागले. आज मला कुल्हडचा चहा प्यायची इच्छा खूप झाली आहे आणि या अगोदर मी एकदा बनवला आहे. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की मला माती खूप जास्त आवडते, म्हणजे मातीचा स्मेल खूप जास्त आवडतो. नाही तर म्हणाल की काय रोज उठून मातीच खाते की काय, तर असं बिलकुल नाही आहे. मातीचा स्मेल खूप आवडतो आणि मग त्यात जर चहा बनवला तर किती टेस्टी होईल, म्हणून मग आज मी कुल्हडमधला चहा बनवणार आहे. आणि चला मग तुम्हाला पण दाखवते मी. एका बाजूला मी चहा बनवायला ठेवला आहे आणि जसं आपण नॉर्मली चहा बनवतो तसं चहा बनवायचा आहे. तुम्हाला कुठला फ्लेवर ॲड करायचा असेल तर करू शकता, पण रोजच मी फ्लेवरचा घेते काहीतरी वेगळा, त्याच्यामुळे मी आज तो घेणार नाही आहे. तर आणि आज प्लेन बनवणार आहे. आणि इकडे जे छोटंसं मडकं आहे, म्हणजे तुमच्याकडं कुठलंही जर असं मातीचं भांडं असेल, मी तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारचं कुठलंही मातीचं किंवा याच्यामधून रेड कलरचं असेल तरीही चालेल. आता हे माझ्याकडे संक्रांतीच्या पूजेचं भांडं होतं एक मातीचं, त्यामुळे मी तेच यूज करते आहे. तर हे अशा प्रकारचं एखादं भांडं तापत ठेवायचं आहे. चहा इकडे उकळेपर्यंत भांडं छान लालसर तापून घ्यायचं आहे. असं सगळ्या साईडने भाजून घ्यायचं ते आणि थोडासा गॅस फुल ठेवायचा आहे. मी तुम्हाला सांगण्यासाठी अगोदर कमी केला होता. गॅस फुल करायचा आहे आणि छान लाल होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चहाची टेस्ट छान लागते अजून. तर आता एक 2-5 मिनटानंतर इकडे चहा उकळलेला आहे आणि भांडं पण गरम होतं आहे. तर आता इकडे एक मी डब्बा घेतला आहे. याच्याऐवजी मी म्हणजे प्लेट किंवा काय पण आपण घेऊ शकतो. तर मी इकडे डब्बा घेतला आहे की जेणेकरून नंतर तो चहा बाहेर सांडू नये. आणि आता इकडे चहा उकळलेला आहे आणि आता हे जे भांडं आहे ते पण गरम झाले. असं उलटं वगैरे करून मी सगळीकडून गरम करून घेते छान. आणि छान तापल्यानंतर हे जे भांडं आहे ते या डब्यामध्ये ठेवायचे आणि आता त्याच्यामध्ये चहा घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारची उकळी येते मस्तपैकी आणि जो मातीचा फ्लेवर आहे ना तो सगळा त्या चहामध्ये उतरतो. तर याच्यासाठी मी खोलगट डब्बा घेतला होता. तर तुम्हाला वाटलं असेल पहिले की एवढा खोलगट डब्बा का घेतला आहे, तर हे असा उकळल्यामुळे काय होतं चहा बाहेर सांडतो आणि म्हणून मग डब्बा घेतलेला. आणि हा जो आता चहा आहे तर तुम्ही या कपमध्ये ट्रान्सफर करून घेते. एखादं असं जर कुल्हड असेल तरीही चालेल दुसरंवालं. आणि सगळा चहा तर खालीच सांडलाय तो. हा मस्त. आता मी मस्त गच्चीवर येऊन चहाचा आनंद घेते. तुम्ही पण तुमच्या चहाचा आनंद घेत घेत व्हिडिओ बघा. आणि इकडं लेकरांचं काय चाललंय बघा. आम्ही रोज गच्ची धुवायलाच येत असतो, म्हणजे रोज पाणी मारतो. काय होतं गरमी खूप आहे, त्यामुळे पाणी मारलं तर थोडंसं रात्री थंड वाटतं. वरती जर पाणी मारलं तर खाली थंड वाटतं, कारण आम्ही सगळ्यात वरती राहत असल्यामुळे खूप जास्त गरमी होते. आणि ते लेकरांनी सगळी माती माती केलेली आहे. सोहम काय करतोय तू? कसं हसतोय. मम्मी बरोबर बघती आणि आता चांगले रट्टे पडणार आहेत, कारण रोज दिसत नाही पण आता व्हिडिओमुळे बघायला भेटणार आहे. मस्त झालेला आहे पण चहा. आणि पण थोडंसं वाईट वाटतं, मी एकटीच एन्जॉय करते कारण हे नाही आहेत, यांना घ्यायचा नव्हता चहा म्हणून मग मी एकटीच घेते. कसा वाटतोय चहा मातीच्या भांड्यातला? त्याला कुल्हड मधला चहा म्हणतात का? हां मस्त वाटते असं. ते तो रील्स नाही का शॉर्ट्स पाहिला होता मी. एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तसं व्हायलंय. असं तड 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 का?
तसं होतं डोकं तडतड. तुम्ही सगळ्यांनी आधी झाडून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे एवढा राडा नसतं झाला. हे सगळी पूर्ण गच्चीवर घाण केली. अरे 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 उलटं पाणी टाकताय सगळे. आता माझा चहा घेऊन झालेला आहे. आता थोडं फार फेऱ्या मारतो आम्ही, म्हणजे थोडेसे पाय मोकळे होतात आणि त्यासोबत छान वाटतं या वेळेला, कारण दिवसभर ऊन असतं. या वेळेला कसं ऊन पण नसतं आणि पाणी मारल्यामुळे ती म्हणजे थंड चांगलं वाटतं जरा फिरायला. आणि यांना पण 5,000 10,000 पावलं कंप्लीट करायचे दिवसाचे, तर मग त्यांचं पण तेवढंच गच्चीवर फेऱ्या मारून मारून कंप्लीट होतात. कारण बाहेर तर ते मी जर बाहेर गेले त्यांच्यासोबत तर ते जातात, नाही तर जात नाही. त्याच्यामुळे ते काही कंप्लीट होत नाही कधी कधी टार्गेट, पण बऱ्याचदा ते प्रयत्न करतात की गच्चीवर फेऱ्या मारून ते कंप्लीट करायचं. उचल उचल सोहम उचल. बकेट नाही उचला ते नुसती भरून ठेवली आहे. किती घाण केली बापरे, कधी स्वच्छ करणार एवढं. पूर्ण एक एक बकेट होतावे लागेल आता. सोहम जरा इकडे तू, तुझे दात दाखव. कोणी पाडले रे दात? मम्मीने बुक्की मारली, ओमदादाने मम्मीने बुक्की मारली, ओम दादाने काय केलं? इरेजर मारली. इरेझर मारलं. इरेझरने थोडी दात तुटतात. मोठं इरेझर होतं का? आणि हाय तो ओम दादा. ओम दादा लय खडूस सारखं करतो का रे तुला? हा कसं कसं करतो सांगून टाकाच काय खरं खरंय. मी नाही ओम दादाला सांगत. दादा तुला मारतो का? मारतो ना, मग तुला वाईट वाटत असेल ना. आणि मम्मीचा राग आला का रे, दात पाडून टाकली मम्मीने, आला का सांग ना, खरं खरं सांग. मी मम्मीला नाही सांगत. कप फुटेल तो बाळा, सांग ना मला खरं खरं सांग. मी मम्मीला नाही सांगत. मम्मीचा राग आला का? मम्मीने दात पाडले तर? अजून दात नाही आले तुला की नाही? किती दिवस झाले रे पाडून? खूप दिवस झाले ना. मी तर इथे राहायला आले तेव्हापासून तुला दातच नाही. आता थोडं क्लीन झालंय, काकांनी मदत केली आहे पोरांना तर. चला मग आता मी पण क्लिनिंगमध्ये थोडीशी मदत करते. आणि आत्ता वातावरण खरं तर मस्त झालं आहे बघा. छोटासा एक चांदोमामा पण आला आहे. म्हणजे आता थोड्या वेळात अंधार पडेल, तर मी व्हिडिओ इथेच संपवते. आणि तुम्ही चहा नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसं झालं होतं ते. कारण मी पण सेकंड टाईमच ट्राय केलं होता. एकदा जेव्हा ज्ञानू आली होती आमच्याकडे तर तेव्हा आम्ही ट्राय केला होता. तर तेव्हा आम्ही चहा बनवायचं सोडून ना, ते जे भांडं होतं ना, तर त्याचाच वास घेत बसलो होतो. कारण दोघींना पण मातीचा वास प्रचंड आवडतो. आणि ते मी तुम्हाला सांगायचं राहिले, अगोदर चहा बनवायच्या अगोदर भांडं स्वच्छ धुवून घ्यायला लागतं. कारण म्हणजे नाही तर त्याच्यामध्ये काय होईल, ते मातीचा जो काळेपणा आहे तो त्या चहामध्ये येईल. तर स्वच्छ धुवून घ्यायचं, किंवा मग पिठाने वगैरे पण तुम्ही धुवून घेऊ शकता. चला मग चहा नक्की ट्राय करा, कसं झालं आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओसहित. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.